कलमाच्या शक्तीने घडवला देश महान, संविधानातून दिला समानतेचा मान, असे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचा अभिमान. समाजात एक नवी दिशा दाखवली, एक नवी दिशा दाखवली आणि आज लेगीत आमच्या सगळ्यांखातीर ते एक सगळ्यांकून व्हडले मार्गदर्शक दीपस्तंभ असे जावन आसा. तीच प्रेरणा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ओके येस तुझी तकलीफ साईड भाभी भाभी भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा. जीत भाई तुम आगे बढ़ो, अरे जीत भाई तुम आगे बढ़ो. डॉक्टर भारतीय लोकशाहीचा. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. की आज आमचे SC भाव आहात त्यांची मागणी जी आसली ती आम्ही आज पूर्ण केली असा. चोपड्या सर्कलाचेर सगळ्यात व्हडलो गोंयांत सगळ्यात व्हडलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचो पुतळो ही हांगासर सायज स्थापन केल्ले आहात, पूजन तेंचे जाल्ले आहात आणि म्हाका दिसता की ह्यो म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन सगळ्यांनी फुडें वचपाची गरज आहा. त्याच विचारा प्रमाणे आम्ही फुडें सरल्यात आणि सगळे आमचे भाव भयणां आसा तांकां एक म्हणजे त्यांची खूप इच्छा आली आणि तांकां खंय तरी दिसतालें हे खरें जावचें ना म्हणून जे सक्सेस मेळावो खरें सत्य नासतालें पूण तेन्ना तांकां एश्युरन्स तुमचे उतर ते पाळटले त्या प्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांची जी चोवयतला त्या दिसा ह्यो स्थापन करतले. भाई हांगा जे सुशोभीकरण जे आसा ते कशा पद्दतीन ऑलरेडी ह्यो रोड चोपडे ब्रिज टू जून तितल्या मेरेन फर्स्ट फेज आहा. ऑलरेडी सगळो प्रोसेस चालू जाल्लो आहा आणि ह्या 2 दिसांनी रिपेरिंग रोड रिपेरिंग जातले तेतून हे सगळें ब्युटिफिकेशन घेतला. म्हणजे हांगाच्यान जूनचे मेरेन जे आमकां एरियाज मेळटा ते ब्युटिफाय करतले. तशेंच हे आतां डिवायडर दिसतात सगळे प्रकारे म्हणजे एक ब्युटिफिकेशन एक वेगळ्या पद्दतीन घेतला. जो एंट्रन्साक तुका व्हडली एक गेट दिसतली जो वेलकम टू मांद्रे म्हणून अशे वर्डीस आसतले, विशीज आसतले. तो ह्या प्रकारे आम्ही ऑलरेडी डिझायन केल्ले आर्किटेक्टान आणि काम सगळे कंप्लीट जाल्ले. आता फक्त आम्ही रावले हॉट मिक्सिंग बाय ह्या 15 दिसांनी हे हॉट मिक्सिंग स्टार्ट जातले. हॉट मिक्सिंग जाल्या उपरांत ब्युटिफिकेशन स्टार्ट. फुडल्या 14 जो ह्यो आसा बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीचे ते कशा पद्दतीन फुडल्या वार्षिक पद्धती वर्साच्या वर्सा आमचे सगळे जाण ह्यो बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आसा ह्यो फक्त SC भावांचोच न्हू ह्यो सगळ्या समाजाचो हे लक्षात धरूंक जाय. कित्याक सगळ्यांक मान दिला सन्मान दिला. आयज आम्ही आमदार सुद्धा जावंक पावले ते त्यांच्या संविधाना खातीर जाल्या. आयज महिलांक रिझर्वेशन जावं किंवा तांकां घरांतल्यान भायर त्या टायमार महिला घरांतल्यान भायर काडपाक म्हणजे भायर सरपाक भियाताली. आयज त्यांच्या खातीर आयज महिला भायर सरतात. हे आम्ही सगळे विचार करूंक जाय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यो सगळ्यांचो नेतो आणि सगळ्यांचो आदर्श जाल्लो आहा आणि तांकां त्याच पद्दतीन आम्ही मानूंक जाय. भाई आता हांगासर आंबेडकरांचो पुतळो उबारला. हे सर्कल पयलीं चोपडे सर्कल म्हणून आशिल्लें आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्कल अशें नामकरण विचारा. पळय ह्यो सर्कल आहा हे हांगासर आम्ही बाबासाहेब आंबेडकराचो हे पुतळो स्थापन केल्लो आसा. परत आता परशुरामाचो पुतळो एंट्रन्साक स्थापन केल्लो आहा. तो ह्यो विशय आहा तो मदीं खंय तरी हाडपाक जाय आणि मदले वेगळेच नांव आसतले पूण ह्या मार्गाक वेगळे नांव येतले. ते सगळ्यांक कॉन्फिडन्सान स्थानिकांक गांववाल्यांक सगळ्यांक घेऊन हे विचारतात.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 135व्या जयंती दिनानिमित्त हांव संपूर्ण गोंयच्या लोकांक मांद्रे मतदारसंघाच्या लोकांक ह्या आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दिता आणि हो जो भव्य दिवो पुतळो त्या चोपड्या सर्कलाचेर मांद्रे मतदारसंघाचे धडाडीचे कर्तृत्ववान असे आमदार बाप जितभाई आरोलकर आणि आपल्या शब्दाक मानून हांगर बसयलो त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा विकास समितीच्या सगळे पदाधिकाऱ्यांच्या वतीन हांव त्यांचे अभिनंदन करता आणि त्याचबरोबर ह्या पुतळ्याची अशी भव्य अशी खासियत आसा की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचो पुतळे अख्ख्या गोंयांत आसा परंतु मांद्रे मतदारसंघात आणि पेडणे तालुक्यातील मांद्रे मतदारसंघात असो एकमेव असो 14 फुटाचो जो पुतळो ह्या मांद्रे मतदारसंघात बसता हाचो संपूर्ण श्रेय आमदार बाबजी आरोलकर भाईक जाता आणि म्हणून आम्ही हांगर सगळे परत एकदा की बाबासाहेब ह्या देशाचो आताच भाईन म्हटला की एक योगायोग असो आसा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एसटी समाजाचे नेते जावंक शकनात बाबासाहेबांनी ह्या देशात जेन्ना घटना दिली त्या वेळार बाबासाहेब या देशाच्या भारतीय नागरिकांचो नेतो जाल्लो आसा आणि म्हणून आमची सगळ्या लोकांक पेडणे तालुक्याच्या आणि मांद्रे मतदारसंघाच्या लोकांक एक विनंती आसा की फुडली जेव्हा बाबासाहेबांची आंबेडकर जयंती ह्या ठिकाणी जातली तेव्हा सगळ्यांनी या सगळ्या लोकांनी या जयंतीक उपस्थित रावचे आजच्या या पुतळ्याक त्रैलोक्य बौद्ध महासंघाचे जे सगळे धम्मचारी या ठिकाणी येले आणि बुंदवंदना घेतली त्या सगळ्या धम्मचारींचे हांव मनापासून स्वागत करता आणि त्यांना धन्यवाद दिता पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचो भव्य दिवस पुतळो जितभाई आरोलकरांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शब्द तुझं मानलो त्याबद्दल परत एकदा भाई तुझे मनापासून स्वागत आणि धन्यवाद भाई तुम आगे बढ़ो भाई तुम आगे बढ़ो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय घटनाकाराचा भारतीय घटनाकाराचा भारतीय लोकशाहीचा धन्यवाद.